नमस्कार, मी श्रीनिवास वारुंजीकर डिजिटल प्रभातमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. क्रिकेटचं प्रचंड वेड असलेल्या या आपल्या भारत देशामध्ये वेगळ्या वाट्यांनी जाऊन क्रीडाक्षेत्रामध्ये भारताचा नावलौकिक जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेणारी एक ॲथलीट आपल्याबरोबर आज आहे. तिचं नाव आहे शीतल महाजन. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पृथ्वीवर असलेल्या पाचही, माझ्या मते सातही खंडांमध्ये तिनं स्काय डायव्हिंगद्वारे अनेक विक्रम हे रचलेले आहेत. तिच्या गेल्या कमीत कमी 14 ते 15 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये आजपर्यंत तिला शिवछत्रपती पुरस्कार, गोदावरी गौरव, तेन्झिंग नोर्गे ॲवॉर्ड आणि केंद्र सरकारचा प्रतिष्ठेचा पद्मश्री पुरस्कारही मिळालेला आहे. डर के आगे जीत है असं आपण नेहमी म्हणतो, पण अशा एक्स्ट्रीम स्पोर्ट्समध्ये स्काय डायव्हिंगमध्ये एका मराठमोळ्या मुलीनी अशी यशाची शिखरं पादाक्रांत करणं ही अत्यंत वेगळी आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटावी अशी गोष्ट आहे. काही दिवसांपूर्वी शीतल महाजनचं नाव बातम्यांमध्ये आपण पाहिलं असेल, ते 9 वारी साडी नेसून स्काय डायव्हिंग करण्याचा एक आगळा वेगळा विक्रम तिनं केलेला होता. म्हणजे आपली मराठी परंपरा जोपासणं आणि जास्तीत जास्त युवक युवतींना या स्पोर्ट्समध्ये सहभागी करून घेण्यासाठी प्रयत्न करणं, यासाठी शीतल काम करते आहे. आपण पहिल्यांदा तिच्याकडनं जाणून घेऊया की ती या क्षेत्रामध्ये आली कशी आणि आजपर्यंतची तिची वाटचाल काय आहे, तिचे विक्रम काय आहेत. शीतल, ॲक्च्युली लहानपणापासूनच मला काहीतरी वेगळं करायची इच्छा होती. तर लहानपणी ॲटमॉस्फिअर असं होतं की वातावरण असं होतं की मुली म्हणजे मुलींना कमी समजलं जायचं आणि मुली हे करू शकत नाही किंवा ते करू शकत नाही असं बोललं जायचं. तर ते कधीतरी कुठेतरी मनात खटकायचं आणि तो एक पॉईंट म्हणजे असा होता की फार मनाला लागायचं, एक मुलगी म्हणून मी काही करू शकत नाही किंवा मला लग्न करून संसारच करायचा आहे, पण माझं अस्तित्व कुठे, फक्त घरामध्ये चूल आणि मूल एवढंच आहे का, आणि तो प्रश्न मला फार खोदायचा. आणि मग तेव्हा असं झालं की आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे, वेगळं केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? मग त्याच्यासाठी मी ड्रॉइंग पेंटिंग केलं किंवा बऱ्याच खेळांमध्ये पार्टिसिपेट केलं, पण मनातनं ते म्हणजे मनात पसत नव्हतं की मी त्या खेळामध्ये जावं किंवा ड्रॉइंग पेंटिंगमध्येच करिअर करावं. मग 10वीनंतर मला जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला ॲडमिशन मिळाली आणि तिथे जायचं होतं, पण घरनं परमिशन नाही मिळाली 5 वर्ष मुंबईत राहण्यासाठी. मग तेव्हा ते स्वप्न राहिलं. मग ग्रॅज्युएशन करत असताना, 11वी 12वी करत असताना मला एक मैत्रीण भेटली आणि तिच्या निमित्ताने मला स्कायडायव्हिंग या खेळाची माहिती तिच्या भावाच्यामुळे मिळाली. कारण ते मी माझं घर NDAजवळ आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजे कोथरूडमध्ये, आणि तिथे म्हणजे तिथून तिचं घर पण जवळ होतं. मग आम्ही NDAमध्ये जायचो, तिला भेटायचो, आणि तिच्या भावाने जेव्हा ट्रेनिंग देत असताना मी त्यांना बघितलं तेव्हा कळलं की पॅराशूट जम्पिंग म्हणजे काय आणि विमानात कसे उडे मारतात, लँडिंग करतात. पण तेव्हा ते स्ट्राईक नाही झालं. पण जेव्हा त्याच माझ्या मैत्रिणीच्या भावाचा फोटो मी एका न्यूजपेपरच्या फ्रंट पेजला पाहिला तेव्हा मला आश्चर्य वाटलं की ह्यांनी असं काय केलं की म्हणजे त्या न्यूजपेपरच्या फ्रंट पेजला त्यांचा फोटो यावा आणि आर्टिकल यावं. कारण जनरली 15-20 वर्षापूर्वीचा माहोल असा होता की फ्रंट पेजला पॉलिटिशियन्स किंवा खूप मोठे खेळाडू किंवा गायक असे मोठ्या मोठ्या लोकांचेच बॉलिवूड स्टार्स तर ते तर असतातच. तर मी मला असं वाटलं की ह्यांनी असं काय केलेलं आहे. तर मग वाचलं आर्टिकल तेव्हा कळलं की माझा हा म्हणजे मैत्रिणीचा भाऊ आणि त्यांनी एवढं मोठं काम केलं की उत्तर आणि दक्षिण या दोन्ही ध्रुवांवरती त्यांनी स्कायडायव्हिंग केलं होतं. त्यांचं नाव स्क्वाड्रन लीडर कमल सिंग ओबड होतं आणि ते काश्मीरचे होते, पण इथे पोस्टिंगवरती NDAमध्ये ट्रेनिंग देत होते. तर ते त्यांना मग परत जाऊन भेटले की भैया तुम्ही हे कसं केलं. मग त्यांचं मी एकदा रोटरीमधल्या कार्यक्रमामध्ये म्हणजे बोलणं ऐकलं तेव्हा कळलं की उत्तर ध्रुव म्हणजे काय, दक्षिण ध्रुव म्हणजे काय, तिथे कशी त्यांनी जम्प केली. आणि मी खूप इन्स्पायर झाले की एक पुरुष म्हणून तर ते जर करू शकतात, ही उडी मारू शकतात, तर मग मी महिला म्हणून का नाही करू शकत. तर मग त्यांना विचारलं तुम्ही जशी उडी मारली तशी मला पण उडी मारायची, मला मदत मिळेल का. तेव्हा त्यांना असं वाटलं की ही काय, मी तेव्हा मी जस्ट 18-19 वर्षाची होते, त्यांना असं वाटलं की ही काय नवीन नवीन बघितलं आहे म्हणून तिला वाटतं की करते म्हणून करे करू शकेल. पण त्यांना माहीत नव्हतं की मला खरंच करायचं आहे. मी 1 ते 1.5 वर्ष यांचा फॉलोअप केला
त्यांना बट म्हणजे कन्व्हिन्स केलं की मला खरंच करायचं आणि मी करू शकते. मग मला त्यांनी म्हणजे होकार दिला. तोपर्यंत घरी कोणाला माहिती नव्हतं, आई वडिलांना पण, की मला हे नवीन भूत चढलं आहे. कारण मी आधी भरपूर करिअर ट्राय केलेले होते, जसे ड्रॉइंग पेंटिंगमधलं किंवा असे भर किंवा बॅडमिंटन होतं, टेबल टेनिस होतं, व्हॉलीबॉल होतं, असे भरपूर खेळांमध्ये करिअर करायचा प्रयत्न केला होता. आणि त्यामुळे म्हणजे तेव्हा त्यामुळे माझं घरी एवढंच फक्त माहिती होतं की हे थोड्या दिवसाचं भूत असेल आणि ते उतरेल. तर मी पहिले घरी जाऊन जेव्हा आईवडिलांना सांगितलं, हो, आणि आईवडिलांना घरी जाऊन सांगितलं की मला उत्तर ध्रुवावरती आणि किंवा दक्षिण ध्रुवावरती स्कायडायव्हिंग करायचं, तेव्हा आई बाबा म्हणले ओके ठीक आहे बघू म्हणे. कारण त्यांना असं वाटलं की हे 10 दिवस असतं नाही, नवीन नवीन एखादी गोष्ट ऐकली की डोक्यात असतं तर तसं काहीतरी असेल, पण तसं ते नव्हतं. मग जे उत्तर ध्रुवावर जायची तयारी केली तेव्हा कळलं की उत्तर आणि दक्षिण ध्रुवात उत्तर ध्रुवाला जायचा खर्च 15 लाख होता आणि दक्षिण ध्रुवावर जायचा खर्च 40 लाख होता. तर मग म्हटलं जे स्वस्त पडेल ते करूयात, कारण माझ्या वडिलांचं जेमतेम 18,000 रुपये पगार आणि 15 लाख उभे करणं शक्य नव्हतं तेवढंसुद्धा. तर मग हे सगळी तयारी झाली की आता हे बजेट 15 लाख रुपयेचं बजेट आहे आणि उत्तर ध्रुवावरती आयुष्यातली पहिली पॅराशूट जंप कुठलंही ट्रेनिंग न घेता करायची आहे. त्याचं कारण असं होतं की माझे जे मैत्रिणीचे भाऊ होते स्क्वाड्रन लीडर कमल सिंग ओबट, त्यांनी त्यांचा 700 ते 800 जंपचा एक्सपिरियन्स होता आणि त्याच्यानंतर त्यांनी उत्तर ध्रुवावरती उडी केली होती मारली होती किंवा दक्षिण ध्रुवावर उडी मारली होती. आणि माझ्या आधीच मी जेव्हा हे प्लॅनिंग करू तेव्हा रचल थॉमस म्हणून एक मॅडम आहेत, त्यांनी त्या पण स्कायडायव्हर होत्या. तर त्यांनी 2004 जो 2002 साली उत्तर ध्रुवावरती उडी मारली होती, पण त्यांच्या पण 650 जंपचा एक्सपिरियन्स होता. मग आता त्यांनी प्रॅक्टिस करून जंप केलेली होती. मी म्हणलं मी विदाऊट प्रॅक्टिस उडी मारते, तर मग हे फार मोठं चॅलेंज होतं. तर एक्स्ट्रीम स्पोर्ट, तर मग तिथे क्वेश्चन आला की मला अशी परमिशन मिळेल का. तर रशिया नॉर्थ पोल हे येतं, उत्तर ध्रुव येतं हे रशियन गव्हर्नमेंटच्या अंडर आणि साऊथ पोल येतं अमेरिकन गव्हर्नमेंटच्या अंडर. मग रशियन लोकांना कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडनं परमिशन्स मिळाला आणि मग मी उत्तर ध्रुव प्लॅन केला. आणि हे सगळं झाल्यानंतर घरी जाऊन सांगितलं की आता मी उत्तर ध्रुवावर जायचं आहे. मग पहिले आई बाबा म्हणले की शक्यच नाही, आपल्या खानदानात कोणी विमानात बसलेलं नाही आहे आणि तुला विमानात बसायचं नाही, विमानातनं उडी मारायची आहे, सो ते पॉसिबलच नाही. मग आत्या मामा सगळे मावशी सगळे पिक्चरमध्ये आले, सगळे म्हणले की एकूण ती एक मुलगी आहे, कशाला पाठवता, हातपाय तुटला तू कोण लग्न करेल, भरपूर झालं. पण मी मला माहिती होतं की मला ह्याच्यातच करिअर करायचं आणि ह्या क्षेत्रामध्ये भारतीय महिला नव्हत्या. ज्या रेचल थॉमस मॅडम होत्या त्या रिटायरमेंट त्यांनी घेतलेली होती, म्हणलं त्या रिटायर झाल्या आहेत पण आता त्यांची जागा कोणीतरी भरली पाहिजे भारतातनं. तर त्यांनी 1969 स्कायडायव्हिंग केलेलं होतं आणि इंडियाला स्कायडायव्हिंग ह्या खेळामध्ये रिप्रेझेंट करणाऱ्या ते तेव्हापासूनच्या एकच महिला होत्या. तर मी म्हटलं त्यांनी जर सोडलं आहे त्याचं कारण असेल, मग त्यांना भेटले, त्यांच्याकडनं माहिती घेतली की त्यांनी हे फील्ड का सोडलं. त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या पायामध्ये रॉड आले होते, रॉड येतात ना, त्यामुळे ते स्कायडायव्हिंग कंटिन्यू करू शकत नव्हते. आणि त्यांचं एज पण झालं होतं, म्हणजे 65 दॅट टाईम. तर मग आता काय म्हणजे मला ह्या खेळात यायचं आहे, मग कसं त्याचं त्यांचं गायडन्स पण त्यांच्याकडनं घेतलं. आणि उत्तर ध्रुव तर प्लॅन केलं होतं आधीच. मग पृथ्वीच्या वर्षा डोक्यावरती 18 एप्रिल 2004 पहिली उडी घेतली, कुठलंही ट्रेनिंग नाही घेतलं, कधी पॅराशूट बघितले नव्हतं, कधी विमानात बसलेले नव्हते. इथून मुंबईतनं उत्तर ध्रुवावर पोहोचले बाय फ्लाईट, तिथून हेलिकॉप्टरने उत्तर ध्रुवावर पोहोचलो. आणि उत्तर ध्रुवाच्या ॲक्च्युली पहिले बाय फ्लाईट आम्ही गेलो नॉर्वेचा आणि जगाचा शेवटचा आयलंड आहे लॉंगियरबेन, तिथे तिथून बाय हेलिकॉप्टर गेलो जिथे उडी मारायची, तिथे उडी मारली. -37 डिग्री सेल्सिअसमध्ये आयुष्यातली पहिली उडी मारली आणि मी जगातली पहिली महिला ठरले अशी उडी मारणारी. आणि जगाला प्रूव्ह केलं की एक मुलगी आहे म्हणून कमी नका समजू, भारतीय महिलेला कुठल्याही क्षेत्रात जाऊ, एक चान्स जर मिळाला तर आपण करून दाखवू शकतो. फक्त तो चान्स मिळणं जरुरी आहे आणि तुम्हाला चान्स मिळाला आणि मी प्रूव्ह केलं की भारतीय महिला कुठल्याही क्षेत्रात जाऊ ते क्षेत्र उजळवून टाकतात आणि ते मला प्रूव्ह करायचं होतं आणि ते मी केलं. मग तसंच मग उत्तर ध्रुव झालं, भारतात आले आणि जेव्हा मी सांगितलं उत्तर ध्रुव केलं तेव्हा बरेच जण म्हणले उत्तर ध्रुव तेच ना जे काश्मीरजवळ येतं. मग जेव्हा समजावून सांगितलं म्हणजे हे स्पोर्ट्स मिनिस्ट्रीमध्ये झालं होतं, मग म्हणलं जे ज्यांना उत्तर ध्रुवच माहीत नाही त्यांना स्कायडायव्हिंग केलं कसं कळेल. काही ब्युरोक्रेट्सने सांगितलं अरे असा व्हिडिओ तुम्ही उत्तर ध्रुवावर किती हे केलं आहे हे कशावर, म्हणलं आम्ही असा व्हिडिओ शूटिंग तर रामोजी फिल्म सिटीत पण करू शकतो.
सो तेव्हा मला कळलं की मी माझी एक उडी ही इनफ नाही आहे हे प्रूव्ह करण्यासाठी की भारतीय महिलेने काहीतरी केलंय. मग मी अंटार्क्टिका प्लॅन केलं, आयुष्यातली दुसरी पॅराशूट जम्प कुठलंही ट्रेनिंग न घेता अंटार्क्टिकावरती प्लॅन केलं. आणि तेव्हा खूप प्रॉब्लेम्स आले, पण तेव्हा फॉर्च्युनेटली माझं लक होतं, APJ अब्दुल कलाम सर हे प्रेसिडेंट ऑफ इंडिया होते आणि त्यांनी माझ्या अंटार्क्टिकाच्या जम्पसाठी भरपूरच्या परमिशन्सला प्रॉब्लेम येत होते, ते अमेरिकेतनं क्लिअरन्ससाठी मला मदत केली आणि मी फायनली अंटार्क्टिकावरती 2016 पण 16 डिसेंबर 2016 जम्प केली आणि -37 डिग्री सेल्सिअसमध्ये -37°C 11,600 feet दुसरी जम्प, पण पहिली फ्री फॉल केली आणि जगातली पहिली महिला ठरले उत्तर आणि दक्षिण या दोन्ही ध्रुवांवरती स्कायडायव्हिंग करणारी, जगातली यंगेस्ट महिला ठरले ह्या दोन्ही ध्रुवांवरती उडी मारणारी आणि आमची ही जगातली पहिली टीम होती जिने सक्सेसफुली ही स्कायडायव्हिंग केली उत्तर ध्रुवावर दक्षिण ध्रुवावरती. तर आमच्या आधी 1997 एक अमेरिकन टीम गेली होती, त्या टीमची पूर्ण ऑन द स्पॉट डेथ झाली होती. सो त्यामुळे आम्ही ही सक्सेसफुल जम्प करणारी पहिली टीम ठरलो जगातली आणि होती होती म्हणूनच परमिशन्स नव्हत्या मिळत आम्हाला, क्लिअरन्स नव्हत्या मिळत आणि मग क्लिअरन्स मिळायला जम झाली तर मग इंडियात आले परत आणि तेव्हा झालं की मी पहिली भारतीय महिला दोन्ही ध्रुवांवर उडी मारणारी. तरीसुद्धा बऱ्याच जणांनी बोलून दाखवलं की एवढं काय मोठं ग्रेट काम केलेलं नाही आहे. मी म्हटलं मग आता मला या खेळात करिअर म्हणून यावंच लागेल. मग मी करिअर म्हणून यायचा विचार करत होते तेवढ्यात मला महाराष्ट्र शासनाने प्रपोजल दिलं की पुण्यामध्ये 2008 यूथ कॉमनवेल्थ गेम होणार आहे, त्याच्या ओपनिंग सेरेमनीला तुम्ही जम्प करावी. म्हणलं सर उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव सोपं होतं पण पुण्यात उडी मारणं सोपं नाही आहे, कारण स्टेडियममध्ये जम्प करण्यासाठी एक स्पेशल ट्रेनिंग लागतं. अंटार्क्टिका किंवा उत्तर ध्रुव अशी जागा आहे जिथे पठार आहे, व्हाईट कॉन्टिनेंट आहे, जमीन नाही आहे, तिथे समुद्रात तरणारे बर्फाचे तुकडे, तिथे झाडं नाही आहे, बिल्डिंग नाही आहे किंवा असं लिमिटेड ऑब्स्टॅकल नाही आहे, लिमिटेड एरिया नाही आहे असं. तर त्याच्यातनं म्हणजे ठरलं की मला ट्रेनिंग लागणार आहे म्हणून स्टेडियममध्ये जम्प करायचे. तर मग महाराष्ट्र शासनाने तेव्हा मला 15 लाखाची मदत केली, अमेरिकेला ट्रेनिंगला पाठवलं. मग ट्रेनिंग केलं, ट्रेनिंग करताना पाय फ्रॅक्चर पण झाला होता पण प्लास्टर घालून 200 जम्प कम्प्लीट केल्या कारण डेडलाईन टाईमची होती. मग सगळं करून इंडियामध्ये आले पण काही एअरफोर्सने ऑब्जेक्शन घेतलं, मी एकटी सिव्हिलियन महिला होते आणि त्यामुळे माझी काही जम्प होऊ शकली नाही, मला त्यांच्याबरोबर एरोप्लेनमध्ये बोर्ड करण्यासाठी काही PO क्लिअरन्स लागतात आणि त्या क्लिअरन्सला टाईम न मिळाल्यामुळे मला ती जम्प नाही करता आली. पण मला फार वाईट वाटलं की मी एवढे 4 महिन्याचं ट्रेनिंग घेऊन अमेरिकेतनं इंडियात आले आणि मला ऐनवेळेस काही पॉलिटिकल रिझनमुळे मला म्हणजे नाही करता आलं. ब्युरोक्रेसी असते, ब्युरोक्रेसी तुमच्या हातात नसतं, पण एवढीशी तुझी जम्प 2 वेळा मिस झालेली हो. आणि तेव्हा मग मी म्हटलं काय आता करायचं, आता प्लॅनिंग तर करायला लागेल पुढचं काहीतरी. त्याच्या आधी ह्या सगळ्याच्या आधी मी 2006 जेव्हा अंटार्क्टिकावरनं आले तेव्हा मी एव्हरेस्टवरनं स्कायडायव्हिंग प्लॅन करत होते, पण तेव्हा बरेच कॉम्प्लिकेशन झाले. त्याच्यात UK एक ग्रुप प्लॅन करत होता, त्यांचं फेल झालं तिथे ते प्लॅनिंग, त्यामुळे नेपाळ गव्हर्नमेंटने ते बॅन केलं होतं. मग तेव्हा हुकलं, मग मी ट्रेनिंग झालं आणि मग तेवढ्यात घरच्यांनी सांगितलं की उत्तर ध्रुव झालं, दक्षिण ध्रुव झालं, आता लग्नाच्या ओढीचा विचार करावा. म्हणलं मी लग्न करीन पण मुलगा असा शोधा ज्याला स्कायडायव्हिंग माहिती आहे. उद्या असं नको व्हायला की भरपूर अजून मेडल्स आणले पण नंतर धुणं भांडीच करावं लागेल घरात, कारण मला माझ्यासारखे अजून 100 शीतल महाजन तयार करायचं हे माझं ध्येय तेव्हापासूनच होतं. तर मग म्हणजे आईवडिलांनी स्थळं शोधली पण स्कायडायव्हिंग येणारा म्हणजे माहिती असणारा मुलगा शोधणं त्यांच्यासाठी कठीण होतं. म्हणजे तुझी अट ही म्हणजे सोपी नाही आहे अट, पण नशिबाने स्थळ असं आलं ज्याला स्कायडायव्हिंग माहिती होतं. नवऱ्याने म्हणला की तुला पुढे मदत पण करू, आम्ही सपोर्ट करू, तू कर. मग म्हणलं लग्न करायला तयार आहे मी, पण एकच अट आहे लग्न हवेत करायचं. तर मंगलाष्टका फेरे कन्यादान माझे सासू सासऱ्यांच्या साईडने फार इंटरेस्ट होता, मग त्यांनी पण सपोर्ट केला. मग आम्ही पूर्ण प्लॅनिंग केलं हॉट एअर बलून मध्ये
मंगलाष्टकं फेरे कन्यादान सगळं पुण्यातच झालं लग्न. आणि सगळ्यांना असं वाटलं की आता इथं लग्न झालं, आता इथं स्कायडायव्हिंग संपलं. पण संपलं नाही, तिथून तर खरी सुरुवात झाली. आणि हो, मग मी US ट्रेनिंगला जाऊन आले कॉमनवेल्थच्या ह्याच्यासाठी. त्याच्या नंतर मग माझी जम्प नाही झाली आणि मी फार म्हणजे आय वॉज व्हेरी अपसेट की माझी जम्प नाही झाली एवढं ट्रेनिंग करून सुद्धा. तर मग तेव्हा मला कळालं 2 महिन्यातच की मी प्रेग्नंट आहे, मला जुळी मुलं होणार आहेत. 2009 माझी जुळी मुलं झाली आणि सगळ्यांनी निश्वासाचा श्वास टाकला की आत्ता तर शक्यच नाही, जुळी मुलं झाली आहेत, हिचं करिअर संपलं. म्हणलं माझं करिअर संपलं नाही, विचारतो मी सुरू आहे. तर मुलं 11 महिन्याची होईस्तोवर मी ब्रेक घेतला 2009 आणि 2010. 2010 ब्रेक घेतला जूनपर्यंत. 2010 मुलं झाली 1 वर्षाची आणि नवऱ्याला म्हटलं ही तुझी मुलं सांभाळ, मी चालले उडी मारायला. आणि नाही लिटरली माझी मुलं म्हणजे फिडिंग झालं की बिचारे माझ्या नवऱ्याबरोबर राहायचं आहे आणि मी स्कायडायव्हिंग करायचं आहे. आम्ही दर विकेंडला फिनलँडमध्ये स्कायडायव्हिंग करायचो. तर तो सांभाळायचा मुलांना. माझं मी कमबॅक केलं पण कमबॅक करून मनात बसत नव्हतं. मग मी विंगसूट फ्लाईंग केलं. मी स्कायडायव्हिंग करत असताना मला काही लोक दिसले जे नॉर्मल उडी मारत नव्हते. त्यांचा ड्रेस जो होता तो पक्षासारखा होता, विंगसूट म्हणतात त्याला, बर्डमॅन सूट. आणि मी म्हटलं जर हे लोक करतात तर मी का नाही करू शकत. मग मी पहिले गुगल केलं की आपल्या भारतीय महिलांमध्ये कोणी केलं आहे का. मग तेव्हा कळलं की हा ड्रेस आत्ताच इन्व्हेंट झाला आहे. म्हटलं चला मग भारतीय महिलेचं काहीतरी आपण काहीतरी करायचं आहे ना आयुष्यामध्ये. म्हटलं भारतीय महिलेला आता बर्ड सूटमध्ये पण बघायचं आहे मला. मग मी बर्डमॅन सूटचं पूर्ण माहिती घेतली आणि त्याचे जे इन्स्ट्रक्टर ज्यांनी ह्याचा शोध लावला, यारी कोसमा त्यांचं नाव आहे, तर ते आमच्या फिनलँडमध्ये नेबर्स निघाले, म्हणजे शेजारीच होते ते. मग त्यांना म्हणलं की सर मी फिनलँडमध्येच राहते, मला आत्ता तुमची मदत पाहिजे ह्या खेळाच्या म्हणजे स्कायडायव्हिंगमधला नवीन प्रकार आहे. तर ते म्हणले यू आर मोस्ट वेलकम. जेव्हा त्यांना सांगितलं मी पहिली भारतीय महिला ठरणार आहे, तर ते इतके खुश झाले. ते म्हणले मग मी तुला फ्री ट्रेनिंग देतो. मग आम्ही स्पेनमध्ये गेलो, ट्रेनिंग केलं आणि मी पहिली भारतीय महिला ठरले विंगसूट फ्लाईंग करणार आहे. आणि मग तिथून म्हणजे दुसरा पार्ट 2 सुरू झाला आयुष्याचा. मग तिथून अचीवमेंटला थांबले नाही, कारण मग तेव्हा बर्डमॅन शूट झाला. त्याच्यानंतर मग मी त्याच वर्षी पद्मश्री डिक्लेअर झाला. आणि म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाची अचीवमेंट खूप होती आणि त्यात बर्डमॅन शूटची पण अचीवमेंट होती. आणि ही खूप मोठी पोहोचवा होती त्यासाठी मला मिळाले की पद्मश्री पुरस्काराने सन्मानित होणं ही खूप मोठं अचीवमेंट होती. आणि आय वॉज 27 पद्मश्रीचे बाकी लॉरिएट्स बघितले हो नाही. पण आपल्या महाराष्ट्रात आपण लगी आहोत. आपला महाराष्ट्र यंगेस्ट महाराष्ट्रीयन 18 वर्षाच्या होत्या गोखले मॅडम. त्यांनी घेतलं होतं, त्या फार वेळासाठी म्हणजे इंडियामधल्या यंगेस्ट होत्या. त्यानंतर मी म्हणजे मी म्हणेन की त्यानंतरची यंगेस्ट मी होते ती घेणारी. पण ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये घेतलं पद्मश्री 2011. मग एक जबाबदारी आली की आता जेवढं केलं ते सगळं एक इंडिव्हिज्युअल लेवलला केलं. मग मी तेव्हा फिनिक्स स्कायडायव्हिंग अकॅडमी या नावाची अकॅडमी ओपन केली आणि अकॅडमीच्या तर्फे मी कोचिंग सुरू केलं, ट्रेनिंग्स बेसिक कॅम्प सुरू केले. मग तेव्हा कळलं की इंडियामध्ये आपल्याला एक स्ट्रक्चर बनवावं लागेल, महाराष्ट्र लेवलला नेटवर्क बनवावं लागेल, मग इंडिया लेवलला. तेव्हा ते काम सुरू केलं 11 मध्ये. तेव्हा रिअलाइज झालं की इट्स नॉट अ वन मॅन शो, यू नीड अ टीम. पण ते टीममधल्या लोकांना तेवढंच पॅशनेटली काम केलं पाहिजे. पण 3 वर्ष काम केलं ते जमलं नाही, कारण महाराष्ट्र असण्याचे पण काही नवीन नवीन जी आर नव्हते, आता जी आर आलेत. मग तेव्हा प्रपोज केलं की हा जी आरमध्ये स्कायडायव्हिंग हा खेळ जी आरमध्ये नव्हताच. मग तेव्हा सुरुवात केली की आता जी आरमध्ये स्कायडायव्हिंग टाका पॅराग्लायडिंगसाठी बनवा. ते 2015 रूल बनले, तेव्हा 11 पासून सुरू केले ते. ट्रेकिंग वगैरे पण हो सगळे आले त्याच्यामध्ये. मग ते बेसिक ग्राउंड लेवलला सुरुवात केली तेव्हा 11. मग तेव्हा लक्षात आलं की मला शाळा उघडायची, पण मी शिक्षकच नाही आहे, तर मला पहिले कोच व्हावं लागेल. मग 2011 मी कोचिंग म्हणजे कोच बनण्यासाठी US गेले, ॲडव्हान्स ट्रेनिंग घेतलं. आणि तेव्हा माझा नवरा म्हणला तू एकटीच काय उडी मारते म्हणे. म्हटलं मी तुला नाही म्हणलं उड्या नको मारू. तर मग मी अमेरिकेला चालले होते. मग नवरा म्हणला मी पण येतो. त्याने पे लिव्ह म्हणजे सुट्टी टाकली, एक अनबेची ऑफिसमधनं सुट्टी टाकली आणि माझ्याबरोबर 2 महिने US होता.
मुलं माझी आई वडील पुण्यामध्ये सांभाळत होते आणि मी US मध्ये कोच बनले आणि माझा पहिला स्टुडंट माझा नवरा होता जो माझ्या नवऱ्याने आणि मी दोघांनी 57 जम एकत्र केल्या आणि आम्ही पहिले भारतीय सिव्हिलियन सामान्य नागरिकातले कपल. पहिली जम कुठली होती? तीच आम्ही तिथे ट्रेनिंग करतानाच. तेव्हा तो म्हणायचा ह्या मी पण 5 जम करू शकतो, मी पण 7 जम करू शकतो. जेव्हा 5-6 जम केल्या त्याला नंतर असं थकला तेव्हा कळला की तुझा स्टॅमिनाचा फारच चांगला आहे. म्हणलं आपण 5 गुणीला बघतो, हॅरिसन फॉलीवर पॅराग्लायडिंग करतात, मोशिंग मध्ये करत असतात. आता पॅराग्लाइड करणं हा त्या मानानं कमी ॲडव्हेंचरस आहे. नाही तो पण तेवढाच ॲडव्हेंचरस आहे, त्याच्यामध्ये रिस्क जास्त आहे. पण मी म्हणेन स्कायडायव्हिंग जास्त म्हणजे रिस्क कमी आहे, पॅराग्लायडिंगला रिस्क जास्त आहे. आमच्याकडे 2 पॅराशूट असतात. आता मेन पॅराशूटमध्ये खराबी आली किंवा काही ऐन वेळेस पॅराशूट कोलॅप्स झालं तरी ते कटअवे करायला लागतं, म्हणजे ते काढून टाकायचं आणि तुमच्याकडे दुसरं पॅराशूट असतं ते ओपन केलं ॲटलीस्ट यू सर्वाईव्ह. पॅराग्लायडिंगमध्ये कॅनोपी क्लोज झाली तुम्ही डायरेक्ट ग्राउंडवर येते आणि तुमच्याकडे हाईट नसते. हाईट 1500 ते 2000 फुटावरतीच पॅराग्लायडर्स फिरतात, आम्ही 18,000 फूट म्हणजे आमची हाईट जास्त असते. हा फरक आहे, म्हणून जास्त भीती वाटते. पण 2 वर्षापूर्वी त्या एका यांनी स्ट्रॅटोस्फिअर मधनं फ्री फॉल केला होता, त्याच्यासाठीच तयारी चालू होते माझी. फेलिक्स बॉमगार्टनर आणि एलन उस्टास हे गुगलचे व्हाईस प्रेसिडेंट होते. त्यांनी जे 2 अटेम्प्ट केले त्याचा 3रा अटेम्प्ट आपण इंडियात नाही इस्रोतनं करतोय आता. हो आम्ही इन्वॉल्ड आहे पण ते अजून 2022-23 पर्यंत जाईल पुढे. ड्रीम माझा ऍक्च्युली US मध्ये मी ह्या प्रोजेक्ट साठी 4 वर्षापूर्वी सुरुवात केली. त्याच्यामध्ये कळलं की म्हणजे हेल्थ किती बट म्हणजे हेल्थचा काय रेशो पाहिजे फर्स्ट, सेकंडली इक्विपमेंट्स किंवा त्या जम्पसाठी जी मेहनत लागते. त्यांनी 7 वर्ष प्लॅनिंग केलं आहे सर. हो सर, आम्ही स्पीड ऑफ साऊंड क्रॉस करणार आहे. सर मी आज तुमच्याशी आता जे बोलते ते तुमच्या कानात ऐकू येतं, तो स्पीड त्याच्यापेक्षा जास्त स्पीडने आम्ही खाली, म्हणजे 1800 किलोमीटर पर आवर आपल्या जेट इंजिन जेट एरोप्लेन्स सुखोईजपेक्षा फास्ट जाणार आम्ही. तर त्याच्यामध्ये बॉडीमध्ये ब्लडचं टेम्परेचर प्रेशर ह्या सगळ्या गोष्टींचा खूप वास्ट इफेक्ट होतो. पण म्हणजे त्याचं अजून चालू आहे, म्हणजे तो वर्किंग ऑन दॅट. कारण त्याचं माझं चेंबर टेस्ट झालं आहे, मी त्याच्यासाठीच माझी एक जम्प बातम्या मी म्हणजे 2011 पद्मश्री मिळालं तेव्हापासून या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग. कारण 2012 फेलिक्स बॉमगार्टनरनं जम्प केली आणि ह्या प्रोजेक्टसाठी मी 2007 सायंटिस्ट शोधत होते की कोणी मला मदत करू शकतं का. पण 2012 त्याची जम्प आणि मला हे काही लोक भेटणं हे कोइन्सिडन्स झाला. आणि मी US मध्ये जेव्हा ट्रेनिंग माझं कोचिंग करत होते, म्हणजे मी कोच झाले, माझे 500 जम्प झाल्या आणि तेव्हा मी हॉट एअर बलूनमध्ये पण हायेस्ट अल्टिट्यूडवरनं जम्प केली. तर तेव्हा मी जी हॉट एअर बलूनमधनं जम्प केली ती माझी 5800 फुटावरूनच होती, पण फेलिक्स बॉमगार्टनरने 1,28,000 फुटावरनं गेली होती. तर म्हटलं फक्त आमचा डिस्टन्स फक्त डिस्टन्स आहे. मी पण सो एक्सपिरियन्स 5800 फीटचा केला तेव्हा कळलं की मी पण करू शकते. मग त्याची जम्प बघितल्यावर लिहायला झालं की हो मी पण करू शकते हे. मग तेव्हापासून प्लॅनिंग सुरू केलं, मग काही कड्या जुळत गेल्या, त्या जुळत आहेत अजूनही. नेटवर्किंग झालं, मग जेव्हा मी अमेरिकेत हे सगळं प्लॅनिंग केलं तेव्हा लक्षात आलं की आपण अमेरिकेतल्या लोकांची का हेल्प घ्यायची. वी हॅव अ इस्रो. मग इस्रो जे म्हण काही म्हणजे लोकांशी ओळख झाली तिथून, म्हणजे ती लोकं पण आपल्या इस्रोची टीम पण नासाबरोबर कनेक्टेड आहे किंवा रिसर्च सेंटर जे आहेत पॅरागॉन वगैरे ह्यांच्याशी कनेक्टेड आहेत. मग त्यांच्याकडनं काही नंबर्स मिळाले. पण इथे कसं आहे की त्या इस्रोमध्ये त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठीपर्यंत पण खूप मगसमारी असते थोडक्यात. तर ते सगळं मॅनेज करायचं, आता सगळ्या गोष्टी ऑन पेपर होत आहेत आणि मिळतील, ते पण क्लिअरन्स झालेले आहेत, आता तेच चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं की ऑलिम्पिक्समध्ये पॅराग्लायडिंग किंवा फ्री फॉल, आता एशियन गेम्समध्ये पॅराग्लायडिंग आलेलं आहे आणि प्रपोज केलंय की एशियन गेम्समध्ये स्कायडायव्हिंग यावं. कारण स्कायडायव्हिंगचं आता ऑलिम्पिक्स पुढच्या वर्षी 2020 ऑलिम्पिक्स आहे ऑगस्टमध्ये. हो आणि आमचं पण स्कायडायव्हिंग म्हणजे हवाई खेळांचं पण ऑलिम्पिक असतं. ओके. त्याला मोंडियल म्हणतात. ते आहे रशियामध्ये सायबेरियामध्ये 8 ते 22 ऑगस्ट. आणि त्यामध्ये मी इंडियाला रिप्रेझेंट करणार आहे 2 वेगवेगळ्या डिसिप्लिनमध्ये, 2 वेगवेगळ्या खेळांमध्ये, म्हणजे स्कायडायव्हिंगमध्येच पण त्याच्या 2 वेगवेगळ्या प्रकारांमध्ये.
पण डिपेंड्स स्पॉन्सर किती मिळतात, कारण 12-13 लाख रुपये ट्रेनिंगचा खर्च आहे आणि गव्हर्नमेंट नीड इज रिक्वायर्ड. ऍक्च्युली गव्हर्नमेंटचा एक टेक्निकल एकच पुष्प आहे जे की ठीक आहे, तुम्हाला ॲडव्हेंचर ह्या खेळाला जर खेळ म्हणून मान्यता द्यायची नसेल. ऍक्च्युली आधी त्यांनी काय सांगितलं की स्कायडायव्हिंग हा खेळच नाही आहे, तुमचे कॉम्पिटिशन नसतात. आता आमचं वर्ल्ड कप आहे सर, वर्ल्ड चॅम्पियनशिप्स असतात, तर कॉम्पिटिशन जर आहे तर हा खेळ झाला. पण हा ॲडव्हेंचर म्हणून पण लोक करतात. पण मग ह्याला तुम्ही कसं डिवाइड करणार? तर मग गव्हर्नमेंटने नवीन GR काढला की आम्ही तुम्हाला मान्यता देतो खेळ म्हणून. मला ह्या म्हणजे स्कायडायव्हिंग किंवा म्हणजे सगळेच हवाई खेळ, पॅराग्लायडिंग असेल किंवा हे सगळं हे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स झालं, त्यात आम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट्स ही कॅटेगरी म्हणून मान्यता देतो GR मध्ये. पण आम्ही पैसे नाही देऊ शकत तुम्हाला. म्हणजे तुम्ही भारतात लिगली खेळू शकाल ह्याला. आता लिगली खेळण्यासाठी परमिशन दिली, पण आम्ही त्याच्यासाठी कॉम्पिटिशन वगैरे भरवायचं, त्याच्यासाठी पण काही रूल्स ते आता ते परत बन ते रूल्स वेगळे बनणार आहेत. तर मग आम्हाला फक्त गव्हर्नमेंटकडनं एकच एक्सपेक्टेशन आहे, तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत ना, नका देऊ, पण ह्याला CSR ॲक्टिव्हिटी CSR मध्ये तरी ॲड करा. म्हणजे ॲटलीस्ट स्पॉन्सर्सला पण फायदा होईल आणि आम्हाला पण मदत मिळेल. तर फक्त ह्या ॲडव्हेंचर खेळांना ज्यांच्या कॉम्पिटिशन्स होतात वर्ल्ड लेवलला ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये, पॅराग्लायडिंग आहे, स्कायडायव्हिंग आहे, हॉट एअर बलूनिंग आहे, ज्यांच्या वर्ल्ड लेवलला इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्स होतात, वर्ल्ड कप होतात आणि इंडियातल्या टीम जे जातात, तर त्याला तुम्ही CSR मध्ये फक्त ॲड करा. म्हणजे ज्या कंपन्या आम्हाला स्पॉन्सर करतील त्यांना पण मदत मिळेल आणि आम्हाला तर इंडियाला रिप्रेझेंट करायला चान्स मिळेल असं. सो दॅट तो एक आमचा हे आहे. तुझं एकंदर सगळं करिअर बघितलं तर असं दिसतं की अनेक ठिकाणी तू पहिली आहेच, म्हणजे ते तर आहेच, पण टेक्निकली म्हणजे लॉच्या दृष्टिकोनातून, गव्हर्नमेंटच्या दृष्टिकोनातून, यात करिअर करणाऱ्या भावी पिढीच्या दृष्टिकोनातून जे फंडामेंटल बेसिक वर्क व्हायला पाहिजे ते आता सुरू झालंय. आता सुरू होत आहे ते. 14 वर्ष मी जो डिफरन्स चेंज बघायचं एक्सपेक्टेशन होती माझी, ती आता सुरुवात झाली आहे. म्हणजे हे नवीन सरकार आलं मोस्टली, कारण म्हणजे इथे मी सरकारचं म्हणणार नाही की कोणती पार्टी किंवा कोणी काय केलं, त्याचं नाही आहे. इरिस्पेक्टिव्ह ऑफ दॅट, मंत्री बदलत राहतात, सरकार बदलत राहतात, पण खालती ऑफिसर तेच राहतात आणि खेळाडू पण तेच राहतात. माइंडसेट बदल. कारण ब्युरोक्रसीमध्ये कसं आहे की मिनिस्टर हो म्हणतात, पण खालच्या लोकांना माहिती असतं की हे किती पण पॉसिबल आहे. आणि बाय रूल बघायला गेलं तर बऱ्याच गोष्टी पॉसिबल आहेत, पण त्याला ओव्हर रूल पण करून करता येतात. म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये ओव्हर रूल असतात, करता येतात. तर तसा इंडियासाठी जर आम्ही मेडल आणत आहोत तर त्याच्यासाठी काहीतरी चेंजेस होणं जरुरी आहेत. अँड वी आर डुईंग फॉर द कंट्री. आता तुझ्या अकॅडमीतून किंवा तुझ्या ट्रेनिंगमधून जे लोक नवीन या फील्डमध्ये येऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी तुझा मेसेज काय? या खेळामध्ये ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी पहिलं म्हणजे आईवडिलांची परमिशन घ्यायची, कारण बरेच जण नाही मला आईवडिलांची परमिशनची गरज नाही असं म्हणतात. पण उद्या जर हातपाय तुटला किंवा काही झालं तर ते आईवडील आमच्याकडे येतात अकॅडमीमध्ये की तुम्ही यांना उडी मारायला परमिशन कशी दिली. तर आम्ही पहिलं त्यांना सांगतो की पहिले आईवडिलांना कन्व्हिन्स करा की तुम्ही करू शकता, मग त्याच्यामध्ये तुम्ही करिअर करायचं तर आम्ही आहोतच ॲज अ कोच म्हणून तुम्हाला गाईड करायला. आणि हा खेळ खर्चिक आहे, असं नाही सांगू शकत की मॅम तुम्हीच. बरेच स्टुडंट माझ्याकडे येतात, ते म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत पण आम्हाला करायचं आहे. ह्याच कॅटेगरी मी स्वतः होते, पण मी माझा रस्ता स्वतः शोधला. तर स्पॉन्सर्स तुम्हाला शोधावे लागणार, तुम्हाला काय करायचं आहे हे मी गाईड करीन, पण स्पॉन्सर्स शोधून त्याच्यामधनं पुढे रस्ता कसं काढायचा हे तुम्हाला करावं लागणार आहे. बेसिक स्कायडायव्हिंगचं ट्रेनिंग मी फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे माझं कोचिंगचे चार्जेस मी काही घेत नाही. भारतामधल्या कुठल्याही खेळाडूला जर ह्या खेळामध्ये करिअर करायचं त्याचं कन्सल्टेशन चार्जेस नाही आहेत, कोचिंग चार्जेस नाही आहेत, फक्त विमानातनं उडी मारायचं तिकीट तुम्ही काढायचं असतं. म्हणजे US मध्ये पण मी टीम्स घेऊन जाते, तर त्यांना मी चार्जेस नाही, म्हणजे चार्ज नाही करत पर जंपचे, फक्त त्यांना माझा विमानातनं उडी मारणं, म्हणजे कोचिंग करताना विमानातनं जे विमानाचं तिकीट, जंप तिकीट लागतं, ते चार्जेस फक्त त्यांना बेअर करावे लागतात. सो दिस आर एवढं तरी, म्हणजे माझ्याकडनं मी जेवढं करू शकते तेवढं मी करते आत्ता, कारण मला इंडियाची टीम घडवायची आहे. मला फ्युचरमध्ये स्कायडायव्हिंग ह्या खेळामध्ये हा खेळ आहे हे प्रूव्ह करायचं आहे, आणि आपण ह्या खेळामध्ये सुद्धा मेडल्स आणू शकतो भारतासाठी हे प्रूव्ह करायचं. सो मला तशी माझ्या, म्हणजे मी तशा खेळाडू आता शोधते. बऱ्याच विद्यार्थी येतात, 11वीमध्ये माझा धडा आहे SSC बोर्डला आणि
HSC बोर्डला, आणि त्याच्यात वाचून मुलं फेसबुकवरती मेसेज करतात, ताई मला तुमच्यासारखी उत्तर ध्रुवावर उडी मारायची आहे. तर उत्तर ध्रुवावरती उडी मारायचे विचार नका करू, कारण ऑलरेडी भरपूर रेकॉर्ड सेट झालेले आहेत, असे रेकॉर्ड्स राहिलेलेच नाही की तिथे उडी मारल्यावरती तुम्ही काही अचीव कराल. तेवढे पैसे खर्च करायची जर इच्छा असेल आणि म्हणजे मेहनत करायची कॅपॅसिटी असेल किंवा इच्छा असेल तेवढी मेहनत करायची, तर तीच मेहनत कुठलं तरी मेडल आणण्यासाठी लावा. म्हणजे त्या मेडल आणण्यासाठी मी आहे तुमच्याबरोबर, आणि म्हणजे मला फक्त असे त्या ह्या खेळामध्ये येणारे धडाडीचे खेळाडू पाहिजे ज्यांची खरंच तयारी मेहनत करायची, आणि त्यांच्यासाठी मग मी आहे वरदा हस्त घेऊन. तर ही होती शीतल महाजन. एक अत्यंत वेगळं करिअर हे युवा पिढीसमोर तिनं खुलं केलेलं आहे. ट्रेनिंग, कन्सल्टन्सी आणि परदेशी तज्ज्ञांचं मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यापर्यंत तिने आपल्या मनाची तयारी केलेली आहे. तिच्या भावी प्रकल्पांना दैनिक प्रभात परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देऊया आणि पुन्हा भेटत राहूया अशाच आगळ्या वेगळ्या कहाण्यांसह. धन्यवाद.